हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? आज आपण बनवूया एक भुर्जी। कढईमध्ये तेल तापवा, त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची फ्राय करा। आता ॲड करा बारीक चिरलेला कांदा, थोडंसं हिंग ॲड करा। चांगलं मिक्स करून 5 ते 6 मिनिटं सॉट करा। आता ॲड करा चवीपुरतं मीठ, पुन्हा मिक्स करा। बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करा, पुन्हा मिक्स करा। टोमॅटो चांगला शिजू द्या। आता ॲड करा हळद, लाल तिखट पावडर, पुन्हा मिक्स करा। मिश्रण चांगलं शिजल्यावर त्यामध्ये घाला 3 फोडलेले अंडी, चांगलं एकजीव करा। आता ॲड करा बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्स करा। झाकण लावून भुर्जी 3 ते 4 मिनिटं वाफेवर शिजवा। झटपट अशी अंडा भुर्जी किंवा एग भुर्जी रेडी आहे। एग भुर्जी तुम्ही लादी पाव, ब्रेड किंवा चपाती बरोबर एन्जॉय करू शकता। रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। बाय।